बघा दर्शनला काय हॅलो अगं शालू अगं शालू अगं शालू झोका दे गो मैना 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 झोका दे गो मैना शालू झोका दे गो मैना कुणी नाही आली विश्वास गो मैना कुणी नाही आली विश्वास गो मैना कुणी नाही आशा आशा करता तुम्हाला माहिती आहे का हे शालू कुठपर्यंत पोहोचली ती नाही मावशी तुम्ही मोबाईलवर काय बघित असता